नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनल वरती आपण सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो आज आषाढ दीप अमावस्या आणि त्याच निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत दीप अमावस्या आरती जय देव जय देव जय निरांजना निरांजन ओ वाळू समचरणा जय देव जय देव जय देव जय देव जय निरांजना निराञ्जन ओ वाळु तुझियासमचरणा जयदेव जयदेव पञ्चप्राणांसे निराञ्जन करुनि पञ्चतत्त्वे वाति परिपूर्णभरुनि तेने ते अपरोक्ष प्रकाश दीप नि जय देव जय देव जय देव जै देव जय निरञ्जना निरंजन ओवाळु तुझि आसमचरणा जयदेव जयदेव ज्वालानाकाजि दिवस नाराति प्राप्ति पूर्णानन्दे नालो बोलावे कीती। उजो हे शिवराम भावे ओ वायिति जय देव जय देव जय देव, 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 निरंजना निरंजन ओ वाळु समचरणा जय देव जय देव जय देव जय देव जय निरंजना निरंजन ओ वाळु समचरणा जय देव जय देव